नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या V.D क्रिएशन यूट्यूब चॅनलमध्ये. तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूप खास आणि इंटरेस्टिंग बनलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही सगळ्यांनी लाईक करून कमेंट बॉक्समध्ये सांगायचे व्हिडिओ कसा वाटला. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही व्हिडिओचा प्रिव्ह्यू बघून घ्या. जे उंच उडायची स्वप्न बघतात ना, ते खाली पडायला कधी घाबरत नाही. हॅशटॅग तर मित्रांनो, तुम्ही सर्वांनी व्हिडिओचा प्रिव्ह्यू पाहिलेला असेल. हा व्हिडिओ क्रिएट करायला आपल्याला अलाइट मोशनची गरज भासू शकते. ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर पिन करून ठेवले आहे, तेथून तुम्ही इन्स्टॉल करून घ्या. तसेच मित्रांनो, या व्हिडिओचे लागणारे सर्व जे मटेरियल आहे ते आपल्या यूट्यूब टेलिग्राम चॅनलला तुम्हाला मी देत जाईल, तेथून तुम्ही घेऊ शकता. त्या अगोदर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये सांगायचे की व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम अलाइट मोशन ओपन करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. त्यानंतर तुम्ही प्लसच्या चिन्हावर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, अलाइट मोशन ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. त्यानंतर तुम्ही खाली दिलेलं प्लसच्या चिन्हावर क्लिक करायचं आहे आणि 4.5चा रेशो सिलेक्ट करून रेल्युशन 720 जे आहे ते सिलेक्ट करायचे आणि क्रिएट प्रोजेक्टवर क्लिक करायचे. त्यानंतर मित्रांनो, परत एकदा प्लसच्या चिन्हावर क्लिक करायचे आणि सॉन्ग सिलेक्ट करून घ्यायचे. सॉन्ग सिलेक्ट करायचे. सॉन्ग सिलेक्ट करण्यासाठी भावना इथे जी काय सॉन्ग समोर प्लसची की दिली त्याच्यावर क्लिक करायचे आणि आपले सॉन्ग सिलेक्ट होईल. त्यानंतर मित्रांनो, या प्रकारचं सॉन्ग जे काय मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर देईल, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्या. भावांनो, सर्वप्रथम आपल्याला प्लसच्या चिन्हावर क्लिक करायचे आणि इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन पहिल्यांदा आपल्याला जी काय अशी 12 टेम्पलेट असेल ती घ्यायची. या प्रकारचे. त्यानंतर याला असं मित्रांनो, आपल्याला पहिल्यांदा डायलॉग जिथे जिथे डायलॉग येतो तिथे तिथं आपल्याला पहिल्यांदा बुकमार्क द्यायचे. स्वप्न बघतात ना, ते खाली इथपर्यंत एक बार द्यायचा आहे, बुकमार्क द्यायची. ते खाली पडायला कधी घाबरत नाही. हॅशटॅग घाबरत नाही आणि हॅशटॅग इथपर्यंत एक अशी या प्रकारे बुकमार्क द्यायचे. त्यानंतर मित्रांनो, परत पुन्हा एकदा प्लसच्या चिन्हावर क्लिक करायचे आणि हे जे काही आपले टेक्स्ट असतात ना, हे घ्यायचे प्लसच्या चिन्हावर क्लिक करून आणि या प्रकारे असं सेट करून घ्यायचं पहिल्या बुकमार्कपर्यंत. जे उंच उडायची स्वप्न बघतात ना, ते खाली इथपर्यंत घ्यायचे मित्रांनो. या प्रकारे इथपर्यंत व्यापारी सेट करून घ्यायचे. त्यानंतर पुन्हा प्लसच्या चिन्हावर क्लिक करायचे आणि त्या पुढचा डायलॉग सिलेक्ट करायचा आहे. या प्रकारे असे त्याला सेट करून घ्यायचं मध्यभागी. पडायला कधी घाबरत नाही. हॅशटॅग परत पुन्हा प्लसच्या चिन्हावर क्लिक करून त्याच्या पुढचा डायलॉग असं या प्रकारे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. असं या प्रकारे त्याचप्रमाणे खाली प्लसच्या चिन्हावर क्लिक करायचं आणि याला असं सेट करायचं आणि पुन्हा एकदा सॉंग्स ऐकायचे पूर्ण. इथे एक बुकमार्क द्यायची आणि याला डिलीट करायचं, कट करायचं. आणि आता इथून पुढे तुम्हाला भावना एक इमेज लावत असेल तर एक इमेज लावू शकता, 2 इमेज लावायचे 2 लावू शकता. इथे एक इमेज या प्रकारे सॉन्ग सिलेक्ट पूर्ण ऐकायचे आणि बुकमार्क देऊन घ्यायचे. आता इथं तर भावांनो, या प्रकारे बुकमार्क द्यायचे. त्यानंतर आपण जो टेक्स्ट टाकला त्याच्या पुढच्या बुकमार्कवर द्यायचे आणि इमेज घ्यायचा आहे. आपला जो काही इमेज आहे तो असं या प्रकारे इमेज घ्यायचा आणि याला पूर्णपणे असं सेट करायचं आहे. असं या प्रकारे पुढच्या बुकमार्कपर्यंत घेऊन जायचं आणि कट द्यायचं आहे. याच प्रकारे मित्रांनो, पूर्ण बुकमार्कवर आपले असेच फोटो सेट करायचे. तर भावना बघू शकता तुम्ही, मी या प्रकारे सर्व इमेज सेट केले आहेत आपल्या बुकमार्कवर. तर मित्रांनो, या प्रकारे सेट झाल्यानंतर
पहिल्यांदा मी तुम्हाला जी एक शेकी पिक्स प्रेझेंट लिंक देईल ती तुम्ही आपल्या टेलिग्राम म्हणजेच डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देईल, तिथून तुम्ही व्हेरीफाय करून घ्यायची आपल्या अलाइट मोशनमध्ये. तर भावांनो, मी जी काही शेकी पिक्सची लिंक देणार आहे ती या प्रकारे असेल. तर भावांनो, तुम्ही सर्वप्रथम ही लिंक आपल्या अलाइट मोशनमध्ये व्हेरीफाय केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. त्यानंतर ही लिंक ओपन करायची आणि पहिला जो काही इमेज आहे त्याच्यावर क्लिक करायचे आणि इफेक्टवर क्लिक करून हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी करून घेतल्यानंतर पुन्हा आपल्या व्हिडिओवर यायचे. भावांनो, आपल्या व्हिडिओ आल्यानंतर पुन्हा आपला जो काही पहिला जेवण सोडायचे स्वप्न बघतात ना, हा जो काही टेक्स्ट आहे त्याच्यावर असं क्लिक करायचं आहे आणि इफेक्टमध्ये जाऊन हा इफेक्ट याला पेस्ट करून द्यायचा आहे. तर भावांनो, याच प्रकारे दुसरा जो आपला टेक्स्ट आहे त्याच्यावर सुद्धा इफेक्ट हा पेस्ट करायचा आहे. त्यानंतर पुन्हा 3 नंबरच्या टेक्स्टवर सुद्धा आपला हा जो काय आहे इफेक्ट सेट करायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो पुन्हा बॅक यायचे आणि मी जी काही तुम्हाला जी शेकी इफेक्ट लिंक आहे त्याच्यावर जायचे. भावांनो, आपल्या प्रेझेंट लिंकवर आल्यानंतर 2 नंबरचा इमेज आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे, इफेक्टवर क्लिक करायचं आणि हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पुन्हा आपल्या व्हिडिओवर जायचं आहे. आपल्या व्हिडिओवर आल्यानंतर मित्रांनो आपला जो काय पहिला इमेज आहे त्याच्यावर हा इफेक्ट सेट करायचा आहे. हा इफेक्ट सेट करण्यासाठी मित्रांनो आपला पहिला इमेज आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि इफेक्टवर क्लिक करून 3 डॉटवर क्लिक करून आपल्या पेस्ट इफेक्टवर द्यायचं आहे. म्हणजेच आपला व्हिडिओ या प्रकारे येईल. त्याचप्रमाणे दुसऱ्या इमेजवर सुद्धा हा इफेक्ट सेट करायचा असा या प्रकारे. तिसऱ्या इमेजवर सुद्धा याच प्रकारे इफेक्ट सेट करत जायचे. असेच या प्रकारे इफेक्ट सेट करून घ्यायचे सगळे. असे सर्व इफेक्ट सेट करून झाल्यानंतर मित्रांनो, तर भावांनो या प्रकारे पहिल्या इमेजवर यायचे आणि प्लसच्या चिन्हावर क्लिक करून ब्लॅक शॅडो जो काय तो तुम्ही सिलेक्ट करायचा आहे. म्हणजे अशा प्रकारचा ब्लॅक शॅडो मी तुम्हाला देईन, तो तुम्ही असं या प्रकारे इमेजवर सेट करायचा आहे. असं या प्रकारे इथे असं सेट करायचं आहे. म्हणजे तसं या प्रकारे स्क्रोल करत लास्टपर्यंत असा द्यायचा आहे. तसं या प्रकारे वर घ्यायचं आहे आणि पहिल्या इमेजवर यायचे आणि प्लसच्या चिन्हावर क्लिक करून आपला जो काही इमेज आहे स्वतः मी हा इथे या प्रकारे असं सिलेक्ट करून थोडंसं नॉर्मल बारीक करायचं आहे आणि या प्रकारे इथे सेट करायचं आणि लास्टपर्यंत स्क्रोल करत घेऊन जाऊन याला लास्टपर्यंत द्यायचं आहे. या प्रकारे सेट झाल्यानंतर मित्रांनो हे जे आपण टेक्स्टला जो काही इफेक्ट दिला तो आपण इफेक्ट डिलीट करूयात. हे टेक्स्टवरचे जे इफेक्ट आहेत ते डिलीट करायचे आहेत मित्रांनो. टेक्स्टवरचे इफेक्ट डिलीट करायचे आहेत कारण ते चांगले दिसत नाहीत. तर मित्रांनो या प्रकारे टेक्स्टवरचे इफेक्ट डिलीट केल्यानंतर खाली दिलेल्या प्लसच्या चिन्हावर क्लिक करायचं आणि या प्रकारे जे काही तुम्हाला पार्टिकल टेम्पलेट दिली ती तुम्ही या प्रकारे अशी ॲड करून घ्यायची. बघूयात छान दिसतील का. या प्रकारे याला स्क्रीन करून बघूयात. तिथून असं याला कट द्यायचं. तर मित्रांनो हे घेतल्यानंतर आपला जो काय फर्स्ट हा जो काय आहे त्याच्यावर यायचे आणि त्याच्यावर क्लिक करायचं आणि मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन बरोबर मध्यभागी एक पॉईंट द्यायचा आहे आणि हाच पॉईंट या साईडला खेचून घ्यायचा. परत दुसरा पॉईंट ह्या साईडला खेचून घ्यायचा आणि तिसरा देऊन पहिल्या पॉईंटवर जायचे आणि याला असं या प्रकारे वरच्या साईडला खेचून घ्यायचं आहे आणि मध्यभागी यायचे आणि पुन्हा लास्टला येऊन या प्रकारे याला खेचून घ्यायचं आहे. जोपर्यंत रेड लाईन येत नाही तोपर्यंत असं खेचून घ्यायचं. पुन्हा मधल्या पॉईंटवर यायचं आणि याला मध्यभागी घ्यायचे. त्याच्यानंतर मित्रांनो खालती जो 2 ऑप्शनचा ऑप्शन आहे सर्कल त्याच्यावर क्लिक करायचे आणि याचे ऑप्शन देऊन 14 करून याला
या साईडला द्यायचं आहे आणि याला सुद्धा असं -14 मध्ये 14 -15 किंवा 14 मध्ये या प्रकारे सेट करून याला इथे 0 करून घ्यायचं, मध्यभागी 0 करून घ्यायचं. म्हणजे आपला जो टेक्स्ट काय आहे जे उंचवण्याची स्वप्न बघतात ना ते खाली पडणार. या प्रकारे झाल्यानंतर मुवमेंट ट्रान्सफरमध्ये जाऊन पहिल्या ऑप्शनवर यायचे आणि हा जो काय एरो आहे त्याच्यावर जाऊन याच्यावर यायचे आणि याला इकडे आणि याला वरच्या साईडला आणि थोडंसं पुढं स्क्रॉल करत जायचं, याला इकडे आणि याला इकडे. या प्रकारे असं सेट करायचं. म्हणजे तुम्ही बघू शकता मित्रांनो, असं या प्रकारे सेट होईल. स्वप्न बघतात ना ते खाली पडायला कधी घाबरत नाही. तर या प्रकारे मित्रांनो तर भावून हे झाल्यानंतर याच्यात येऊन याला असं या प्रकारे म्हणजे याचा जो व्हिडिओ येईल तो स्टॉप होईल जास्त वेळ. याला या प्रकारे असं स्वप्न बघतात ना ते खाली पडायला याला या प्रकारे असं तुम्ही सेट करू शकता आणि याला असं या प्रकारे खाली तुम्ही बघू शकता. स्वप्न बघतात ना ते खाली पडायला कधी घाबरत नाही. मित्रांनो दुसऱ्याला पण तसंच करायचं आहे. ह्याचे घ्यायचे मुवमेंट ट्रान्सफरमध्ये जायचे आणि मध्ये एक की द्यायची, याला इकडे वळायचं, मध्ये पुन्हा एकदा की द्यायची, इकडे वळायचं आणि एक की देऊन पहिल्यांदा पहिल्या कीवर जायचं आणि याला या प्रकारे असं खेचून घ्यायचं आहे. पुन्हा लास्टच्या कीवर जायचं आणि याला या प्रकारे असं खेचून घ्यायचं आहे. खेचून घ्यायचं असं या प्रकारे. तर बघू शकता मित्रांनो या प्रकारे सिलेक्ट झाल्यानंतर मधल्या बिंदूवर यायचे आणि खालचा जो ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करायचे आणि मध्यभागी याला 14वर ठेवायचे आणि याला या साईडला खेचून घ्यायचं. पुन्हा या प्लसची की द्यायची आणि याला जो काय तो -15वर ठेवायचे आणि या साईडला खेचून परत पुन्हा मध्ये द्यायची आणि 0 ठेवायचे. त्यानंतर मित्रांनो परत पुन्हा एकदा वरच्या ऑप्शनवर जायचे आणि हा जो काय एरो आहे याला या प्रकारे असं पूर्णपणे खेचून घ्यायचं याला इथे असं या प्रकारे. त्यानंतर परत मित्रांनो तुम्ही बघू शकता या प्रकारे झाले आणि याला सुद्धा या प्रकारे सिलेक्ट करायचं. म्हणजे ते की द्यायची त्याला इकडे खेचायचं, दुसरी की द्यायची इकडे खेचायची, तिसरी की जागेवर ठेवायची आणि पहिल्या कीवर जाऊन त्याला या प्रकारे असं वरती मूव्ह करायचं आणि लास्टची जी की आहे त्याला सुद्धा इकडे या प्रकारे असं खेचून घ्यायचं आहे. या प्रकारे खेचून घ्यायचे. पुन्हा मधल्या कीवर जायचे आणि एक की द्यायची आणि इकडे खेच म्हणजेच याला 14वर ठेवायचे आणि मधल्या ऑप्शनवर जाऊन याला -15वर 14वर घ्यायचे आणि पुन्हा प्लस एक की द्यायची आणि 0वर ठेवायचं आहे आणि हा जो काही दोन्ही डॉटच्या मध्ये यायचे आणि वरच्या ऑप्शन क्लिक करून हा जो काही याला असं या प्रकारे सिलेक्ट करायचे. सिलेक्ट झाल्यानंतर मित्रांनो बघू शकतो तुम्ही आपल्या या प्रकारे व्हिडिओ डिटेल्स क्रिएट झालेला आहे. तर मित्रांनो या प्रकारे आपला डिटेल्स क्रिएट झालेला आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो पहिल्या इमेजवर यायचे आणि जी काही प्लसची की आहे त्याच्यावर क्लिक करायचे आणि इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन आपल्याला आणखी एक पार्टिकल टेम्पलेट अशी सिलेक्ट करायची. म्हणजेच या प्रकारे आहे ते क्लिक करायचे आणि याला 3 डॉटवर जाऊन फुल स्क्रीन करून घ्यायचे आणि ब्लेंडिंग ऑफिसमध्ये जाऊन लाईटिंगमध्ये स्क्रीन करून घ्यायचे. बघू शकता मित्रांनो तुम्ही या प्रकारे तर मित्रांनो या प्रकारे आपला डिटेल्स क्रिएट झालेला आहे आणि याला पुन्हा स्टार्टिंगला यायचे, याला इथून कट द्यायचं आहे म्हणजे व्हिडिओ आपला जास्त लांब जाणार नाही. जो काही तुमचा सिम्बॉल आहे मित्रांनो तो तुम्ही इथे देऊ शकता.
माझा जो काही सिम्बॉल आहे तर मी या प्रकारे असं ऑब्जेक्टच्या मध्ये जाऊन स्क्रीन करून याला असं पूर्णपणे इथे सेट करून घेतो पहिल्या कीपर्यंत असं या प्रकारे बघा मित्रांनो, पहिल्या इमेजपर्यंत याला असं सेट करून घेतो हे लोगोला. या प्रकारे प्लसचं नाव क्लिक द्यायचे आणि याला जी काही बॉर्डर आहे ती सिलेक्ट करून घ्यायची. ही जी बॉर्डर आहे ती लास्टपर्यंत अशी स्क्रोल करत घेऊन यायची. तर मित्रांनो या प्रकारे आपला व्हिडिओ क्रिएट झालेला आहे. तर मित्रांनो सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचे आणि कमेंट बॉक्समध्ये सांगायचे की व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. तर भेटूया मित्रांनो आपण पुढील व्हिडिओमध्ये. त्या अगोदर मित्रांनो हा व्हिडिओ सेव्ह करायसाठी इथे वर उजव्या साईडला एक्सपोर्टचं बटन दिले त्याच्यावर क्लिक करायचे आणि एक्सपोर्टवर क्लिक करायचे, म्हणजेच आपला व्हिडिओ एक्सपोर्ट व्हायला सुरुवात होईल.